अभिनेत्री सोनाली कुलकर्णीने नेहमीच विविध भूमिकांद्वारे प्रेक्षकांचं मनोरंजन केलंय आणि यावर्षी ती एका आगळ्या वेगळ्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येते. अभिनेत्री उर्मिला मातोंडकरचा नवरा मोहसिन अख्तरची निर्मिती असलेल्या माधुरी ह्या चित्रपटात सोनाली मुख्य भूमिका साकारणार आहे. या चित्रपटात सोनालीसह शरद केळकर, संहिता जोशी यांची देखील मुख्य भूमिका आहे आणि हा चित्रपट नोव्हेंबर महिन्यात प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. मात्र नुकताच ह्या चित्रपटाच्या पहिल्या वाहिल्या गाण्याचा टीझर सोशल मीडियावर प्रदर्शित करण्यात आलाय. केसेरा हे या गाण्याचे बोल असून या गाण्यामध्ये सोनाली कुलकर्णीचा रॉकिंग लुक पाहायला मिळतोय. केसेरा हे गाणं प्रत्येकासाठी खास असणार आहे. अर्थात हे गाणं प्रत्येकासाठी खास बनवण्यामागे संगीत दिग्दर्शक, गायक, गायिका आणि गीतकार यांची तितकीच मेहनत आहे. गायक स्वप्नील बांदोडकर, जान्हवी अरोरा आणि मुग्धा कराडे यांनी हे गाणं गायलं असून अवधूत गुप्ते यांनी या गाण्याला संगीतबद्ध केलंय. वैभव जोशी यांनी या गाण्याचे बोल लिहिलेत. केसेरा या गाण्यासाठी खास उर्मिलाने सोनाली कुलकर्णीची स्टायलिंग केली आहे. तसेच या गाण्याविषयी उर्मिला म्हणाली की जेव्हा मी हे गाणं ऐकलं तेव्हा मला वाटलं खरं तर हे गाणं प्रत्येक पिढीसाठी जणू आयुष्याचं अँथम आहे. वैभवने लिहिलेले शब्द ही सुंदर कविता आहे. अगदी साध्या सोप्या भाषेत संपूर्ण आयुष्याचे सार आणि आयुष्य कसं जगावं हे सांगितलंय. अवधूत गुप्तेने तर संगीताला एका नव्या उंचीवर नेऊन ठेवलंय. प्रत्येक जण या गाण्याशी जोडला जाईल असं संगीत अवधूतनं दिलंय. या दोघांनीही यासाठी विशेष काम केलंय. या गाण्यासाठी सगळ्यांनी खूपच मेहनत घेतली आहे आणि विशेष म्हणजे उर्मिलाने सोनालीच्या स्टायलिंगसाठी केलेली मेहनत दिसून येते. त्यामुळे केसरा हे गाणं नक्की हिट होणार असा विश्वास चित्रपटाचे निर्माते मोहसिन अख्तर यांनी व्यक्त केलाय. मोहसिन अख्तर यांच्या मुंबापुरी प्रोडक्शनची निर्मिती असलेला माधुरी हा चित्रपट येत्या 30 नोव्हेंबरला प्रदर्शित होतोय. माधुरी या चित्रपटातील हे नवीन गाणं तुम्हाला कसं वाटलं हे नक्की कळवा. मराठी सिनेसृष्टीतील अपडेट बातम्या आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा राजश्री मराठी.